नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। सेवानिवृत्त मुख्याध्यापकांच्या घरात घुसून भर दिवसा चोरी। दाम्पत्याच्या स्कूटरला कारची धडक, पत्नीचा मृत्यू। आणि नितेश राणे निलेश राणे यांची तुफान फटकेबाजी। आता पाहूया सविस्तर बातम्या। मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच रत्नागिरीत आलेल्या उद्योग मंत्री उदय सामंत यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं। ढोल ताशात डीजेसह रत्नागिरीकरांनी उदय सामंत यांचं स्वागत केलं। मारुती मंदिर येथून मिरवणूक सुरू झाली। जेसीबी मधून पुष्पवृष्टी करण्यात आली। मोठा रथ सजवण्यात आला होता। त्यात उदय सामंत उभे होते। ते सुद्धा कार्यकर्त्यांवर पुष्पवृष्टी करत आभार मानत होते। सलग 5 वेळा विजयी होण्याचा मान उदय सामंत यांनी पटकावलाय। सलग दुसऱ्यांदा देखील राज्याचं उद्योग मंत्रीपद त्यांच्याकडे आलंय। खासदार नारायण राणेंना वयाच्या 43व्या वर्षी मत्स्य आणि बंदर विकास मंत्रीपद मिळालं होतं। तोच योग नितेश राणेंच्या जीवनात आला। ज्या क्रमाने नारायण राणे यांची राजकीय यशाची वाटचाल झाली, तसेच मंत्री नितेश राणेंची होऊ दे अशा शुभेच्छा भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंना दिल्या। सन्माननीय नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब या आमच्या दोन खरं तर हिऱ्यांचा सन्मान करण्याच्या निमित्ताने आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात। आणि या कार्यक्रमाला नेहमीच ज्यांचा आशीर्वाद असतो अशा आपले मार्गदर्शक सन्माननीय राणे साहेब आहेत, वहिनी साहेब आहेत, ही सगळी आज ज्यांचा सन्मान होणार होती नितेशजी आहेत, निलेशजी आहेत आणि व्यासपीठावर सगळीच माझी सहकारी, माझे मार्गदर्शक मंडळी उपस्थित आहेत। मित्रांनो, खरं तर आज सकाळपासून तब्बल 12.5 तास मी नितेशजींच्या सोबत आम्ही सगळी मंडळी आहोत। 12.5 तास जे काय अनुभवतोय ही एक वेगळी अनुभूती आहे आणि ती कोणत्याही शब्दामध्ये मांडता येणार नाही अशी अनुभूती आहे। आणि हे सगळं जे निर्माण केलेलं आहे ते तुमच्यासारख्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, त्याबद्दल तुमचं एकदा जोरदार अभिनंदन झालं पाहिजे। 2024 हे वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर या कोकणातील सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना अत्यंत चांगलं असं वर्ष केलं। कित्येक वर्षापासून ज्याची प्रतीक्षा होती तो भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवरचा खासदार सन्मान्य राणे साहेबांच्या रूपाने आपण सगळ्यांनी मेहनत घेऊन आपण निवडून आणला। त्यानंतर पदवीधरची निवडणूक असेल, ग्रामपंचायतच्या निवडणुका असेल आणि आता नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभेच्या निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या तिन्ही विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने फार मोठं असं, प्रचंड मोठं असं यश आपण सगळ्यांनी मिळवलेलं आहे। आणि आजच्या सगळ्या दिवसभराच्या प्रवासात मग देवगड असेल, कणकवलीच्या खारेपाटणला झालेलं स्वागत असेल, त्यानंतर देवगडच्या चौकात झालेलं स्वागत, बांदा आहे, कुडाळ आहे आणि आत्ताच एक कुडाळ आणि मालवण मतदारसंघाचा मेळावा, या प्रत्येक ठिकाणी फक्त उत्साह दिसला। खरं तर मित्रांनो, 2024 हे वर्ष अत्यंत चांगलं गेलं, सुवर्णमयी होतं असं आपण म्हणतो। पण केवळ तो काही चमत्कार नाही, तर गेली 7-8 वर्ष सन्मान्य राणे साहेब असतील, निलेशजी असतील, नितेशजी असतील आणि विशेष म्हणजे आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्या सगळ्या मंडळींनी इतकी मेहनत घेतलेली आहे, इतका
आपल्या सगळ्यांना इतकं मार्गदर्शन, इतकी ताकद दिलेली आहे ही भारतीय जनता पार्टीची संघटना वाढवण्यासाठी. या सगळ्यांच्या मेहनतीवर गेल्या 8-10 वर्षाच्या या सगळ्या मेहनतीचं खरं तर फळ आहे. राजकारणामध्ये समाधान हे फक्त तात्कालिक असतं. एखाद्या गोष्टीपुरतं, एखाद्या निकालापुरतं आपल्याला समाधानी आपण होतो, पण ते समाधान फार काळ आपल्याला तसंच ठेवता येत नाही, की त्या समाधानाचं आयुष्य फार कमी असतं. त्यामुळे एक गोष्ट आपल्याला मिळाली की आपण पुढच्या गोष्टीकडे जातो, पुढच्या गोष्टीमध्ये आपण समाधान मिळवण्यासाठी, ती जिंकण्याचा, त्यामध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं तीच सगळ्यांची भावना आहे सगळ्यांच्या मनामध्ये. आपण उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरं जातोय. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीचा आपला आलेख उंचावत चाललाय त्याच पद्धतीने सगळ्यांनी पुन्हा एकदा या सगळ्या ग्रामीण स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या सगळ्या आपण तितक्याच ताकदीने जिंकल्या पाहिजेत आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी सिद्ध झाला पाहिजे. अशा पद्धतीचं सगळ्यांना मी आवाहन करतो. सध्या भारतीय जनता पार्टीची सदस्यता मोहीम सुद्धा चालू आहे. माझं आव्हान राहील की भारतीय जनता पार्टीचे हितचिंतक आहेत, भारतीय जनता पार्टीचे मतदार आहेत, या सगळ्यांनी आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आणि भारतीय जनता पार्टीचं सदस्य व्हावं. आज ज्यांचा सत्कार करणार आहोत त्यांच्याबद्दल बऱ्याचदा सगळ्याच व्यासपीठावरची सगळी मंडळी बोलतील, खूप मनाला हेवा वाटेल किंवा खूप गर्व वाटेल अशा प्रकारचं नेतृत्व सन्माननीय नेतेजींचं आहे. आज दिवसभराच्या त्या सगळ्या स्वागतानंतर बऱ्याच जणांचे, मित्रांचे महाराष्ट्रातून फोन आले आणि त्या सगळ्यांनी जो काही गौरव हिंदुत्व या विषयाबद्दल, त्यांच्या कामाबद्दल केला, त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. पुढच्या काळामध्ये आजच मगाशी वहिनींशी बोलताना वहिनी एक गोष्ट म्हणाले की सन्माननीय दादा वयाच्या 43 वर्षी तेच खातं मिळालेलं आणि मंत्री झालेले पहिल्यांदा कॅबिनेट, आज पुन्हा तोच योग सुरू झालाय. साधारण तेच वय आहे 42-43 वर्षाचं, तोच पोर्टफोलिओ आहे. आणि मगाशी साहेबांना म्हटलं तुम्ही बंगला सुद्धा तसा घ्या, म्हणजे ज्या क्रमाने सन्माननीय राणे साहेबांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं तशा पद्धतीचं नेतृत्व तुम्ही आणि निलेशजी आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, आमच्या सगळ्यांच्या सोबतीने आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन कराल अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. सन्माननीय राणे साहेबांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की त्यांच्या या सगळ्या मार्गदर्शनामुळे आपण इतकं हे उज्ज्वल यश मिळवलेलं आहे. उपस्थित सगळ्याच कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27. मंत्री नितेश राणेंच्या सत्कारासाठी कणकवलीत भव्य सभा झाली. ही सभा मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंच्या सत्काराची असली तरी ती गाजवली आमदार निलेश राणेंनी. ते भावनिक झाले, टोलेबाजी केली. मंत्री नितेश राणेंचं तोंड भरून कौतुकही केलंय. पाहुयात काय म्हणालेत आमदार निलेश राणे. आज आमच्या राणे कुटुंबासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. नितेश मंत्री झालेला आहे आणि जसं आता प्रभाकर सावंत यांनी उल्लेख केला की जे खातं राणेसाहेबांना तेव्हा 12 खाती मिळाली होती आणि त्यापैकी एक फिशरीज आणि पोर्ट असे 2 खाती तेव्हा राणेसाहेबांना मिळाल्या होत्या. आणि तसंच आज बघा, नियतीला काय मान्य असतं की त्यांच्या मुलाला आज तेच खातं मंत्री म्हणून आज ज्यांची सुरुवात झाली आणि तेव्हा त्यांचा मतदारसंघही आणि आज नितेश राणेंचा मतदारसंघही कणकवली आहे, तेव्हा मालवण जोडीला होतं आणि आज मालवणमधून त्याचा भाऊ आज आमदार आहे. आणि म्हणून मी सांगितलं की राणे कुटुंबासाठी आज खरोखरच खूप आनंदाचा दिवस आहे. मी सकाळपासून नितेशचे व्हिडिओ बघतोय. खारेपाटणला जो स्वागत झाला, मला वाटत नाही आपल्या जिल्ह्याच्या इतिहासामध्ये असा स्वागत कधी कोणाचा जरी झाला असेल मला आठवत नाही.
हे बोलत असताना राणेसाहेब स्टेजवर आहे, मी अडचणीत येणार नाही अशी खात्री बाळगतो मनामध्ये, कारण का त्यांच्यासाठी पण फार अभिमानाचा क्षण आहे की नितेश आमचा कॅबिनेट मंत्री झाला. हे खरोखरच आमच्या दोघांसाठी, आमच्या तिघांसाठी एवढा समाधानकारक हा क्षण आहे की मी सांगू शकत नाही. राणेसाहेब पहिल्यांदा जेव्हा महानगरपालिकेमध्ये निवडून गेले 1985 साली, आणि त्यानंतर सलग 2014 पर्यंत ते आमदार राहिले. 90 सालापासून 2014ला नितेश राणे आमदार झाले ते 2024 पर्यंत. 2024 पासून नितेश राणे आणि निलेश राणे हे आमदार झाले. जर 1985 पासून ते 2024 पर्यंत जर तुम्ही मोजलं तर राणे कुटुंब हे जवळपास एकही वर्षाचा गॅप न घेता 2025 मध्ये 40 वर्ष पूर्ण करेल असं राणे कुटुंब सलग इतके वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी, प्रेमामुळे आज इथपर्यंत पोहोचू शकले. मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. हे सांगत असताना नितेश मेहनत करेल हे सांगायला माझ्यासारख्या कार्यकर्त्याची गरज नाही. आम्हाला त्याचा अभिमानच आहे. आणि आजपर्यंत कुठलाही विषय त्यांनी हाती घेतला, तो हिंदुत्वाचा असेल, मुंबईमध्ये पाणी प्रश्न असेल किंवा कुठलाही प्रश्न, आजपर्यंत इथे ह्या महामार्गामध्ये जेव्हा काही कॉन्ट्रॅक्टर विचित्र काम करत होते तो विषय असेल, डंपरचा विषय असेल, असे अनेक विषय त्यांनी हाती घेतले, निकाली लावले. आणि प्रत्येक विषय जो नितेश राणेंनी हाती घेतला तो निकाली लावला. आणि आज नितेश राणे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत, तर ते 100% तुम्हाला न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. कारण का कणकवली मतदारसंघ तुम्ही नशीबवानच, पहिले राणे साहेब, आता नितेश राणे. हे कवच असं तसं नाहीये. महाराष्ट्रामध्ये फार कमी मतदारसंघामध्ये हे कवच मिळतं. आणि अशी लोक तुम्हाला जी मिळाली, खरोखरच मला असं वाटतं की लहानाचा मोठा, मी इथेच कणकवलीमध्ये या बाजारपेठेमध्ये अनेक वेळेला जेव्हा राणे साहेबांबरोबर यायचो, नितेशनी जसा मतदारसंघ हाताळला, आणि म्हणून मी अनेक वेळेला म्हणतो की नितेशनी जसा मतदारसंघ हाताळला, महाराष्ट्रातल्या टॉप 5 मतदारसंघांपैकी हा एक मतदारसंघ त्यांनी बनवून दाखवला. एवढे करोडो रुपये आणणं हे काही सोपं नाही. राणे साहेबांचे संस्कार आहेत ते 100% बरोबर आहे, पण एक स्वतःचं पण कर्तृत्व लागतं, एक स्वतःची जिद्द लागते, एक स्वतःचा पराक्रम लागतो. हे सगळे विषय अंगावर घ्यायला हे काही सोपे विषय नाहीत. हे तुम्हाला वाटत असेल हिंदुत्वासाठी कधी परभणीत गेला माणूस, कधी शिरूरला गेला माणूस, हे काही सोपे विषय नाहीत, लक्षात ठेवा. हे टेक्निकल विषय आहेत. कोणाचं मन दुखवता कामा नाही. आणि दुखवलं तर दुखवलं, माझा हिंदू समाज मोठा, माझा हिंदू समाजाला कुठे काय अन्याय होता कामा नाही. ह्याच्यासाठी अनेक वर्षांपासून जो लढा उभा केला, हा लढा उभा करणं काही सोपं नाही, एवढं लक्षात ठेवा. याला जिद्द लागते आणि याला हिंमत लागते. आणि त्याच आता हिमतीने आणि जिद्दीने नितेश राणे आता येणाऱ्या अनेक वर्षासाठी मंत्रिपद गाजवेल ही माझ्या मनामध्ये शंका नाही. अनेक वर्ष ही आता फक्त सुरुवात आहे. मी मनापासून माझ्या भावाला, आज मला अभिमान आहे की नितेश लहानाचा मोठा मी कसा कसा बघितला, आणि आज मंत्री, आणि त्याचे सकाळपासून जे काय रॅली बघतोय, मी सभागृहात त्याला बघितलं, एक वेगळं वाटलं. हे काही शब्दात मी काही सांगू शकणार नाही की कसा आमचा नितेश कसा होता. आणि आज इथपर्यंत आल्यानंतर ऑटोमॅटिक त्या मंत्रिपदामध्ये काय असतं मला माहित नाही, कदाचित कधी मंत्री झालो तर सांगेल. ऑटोमॅटिक
पत्रकार मी होणार किंवा मला व्हायचं असं काय बोललो नाही हा. कधी झालो तर सांगेन तुम्हाला की असं असतं म्हणून. एक ऑटोमॅटिक अंगामध्ये ना त्या बॉडी लँग्वेज एक बदलते माणसाची, पण त्याची बॉडी लँग्वेज एक सकारात्मक बॉडी लँग्वेज आहे, घमेंड नाही. नाहीतर भाषणामध्ये माझ्या अगोदर संदेश सावंत बोलले की पहिला सत्कार कणकवलीमध्ये झाला. संदेश सावंत नाही, पहिला सत्कार कुडाळमध्ये झाला. तो आम्ही गेला, झटकन शॉर्टकट मारले, झटकन. एवढा पहिला सत्कार भावानीच केला पाहिजे म्हणून अगोदर आलो, घुसलो आणि तिथून मग पाठवला. की एक बॉडी लँग्वेज असते माणसाची. आणि एवढ्या विनम्रतेने आज सकाळपासून मी बघतोय नितेश आमचा साधा आहे. लोकांनी वेगवेगळं त्याला काही राजकारणी वगैरे नाही. मला नितेश कधीच राजकारणी मनापासून नाही. हा, ज्याची विकेट काढायची त्याची काढावी लागते, बरोबर की नाही? नाही तर आपण राजकारणात कशासाठी? नाही तर दुकानदार झालो असतो का? नुसता मालच भरायचा असतो तर दुकानदार झालो असतो काय अण्णा? पण अतिशय साधा, प्रेमळ आणि प्रामाणिक माणूस. हे जिद्दीने कमवलं त्यांनी, हे जिद्दीने कमवलं. राणे साहेबांचा मुलगा म्हणून ठीक आहे, राणे म्हणून आहेच, पण मेहनतीने हे सगळं उभं केलेलं हे काही सहज त्याला मिळालेलं नाही. याच्यासाठी खूप वर्ष मेहनत करावी लागली, स्वतःला बदलावं लागलं आणि तो बदल सकारात्मकतेने लोकांमध्ये रुजवावा लागला. तेव्हा त्याच्यानंतर नितेश राणे घडतो. लक्षात ठेवा, नितेश राणे एका रात्रीत घडत नसतो. आणि म्हणून मी मनापासून जे काय मी बोललो ना, सगळंच काय मला शब्दात मला उतरवता येणार नाही. नितेश राणेला अजून खूप मोठं व्हायचं आहे. आम्हाला अनेक पदांवर नितेश राणेला बघायचं आहे आणि असंच त्याची प्रगती ही वर्षोनवर्ष, महिनोन्महिने असेच होत राहावं हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा मनापासून नितेश राणे यांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. ज्याची विकेट काढायची त्याची काढावी लागते म्हणून राजकारणात आहोत, नाहीतर दुकानदार झालो असतो, हे विधान केलंय आमदार निलेश राणे यांनी. मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंच्या सत्कार सोहळ्यावेळी त्यांचं कौतुक करताना हे विधान त्यांनी केलंय. पण असं आमदार निलेश राणे नेमकं का म्हणाले पाहूयात. की एक बॉडी लँग्वेज असते माणसाची. आणि एवढ्या विनम्रतेने आज सकाळपासून मी बघतोय नितेश आमचा साधा आहे. लोकांनी वेगवेगळं त्याला काही राजकारणी वगैरे नाही. मला नितेश कधीच राजकारणी मनापासून नाही. हा, ज्याची विकेट काढायची त्याची काढावी लागते, बरोबर की नाही? नाही तर आपण राजकारणात कशासाठी? नाही तर दुकानदार झालो असतो का? नुसता मालच भरायचा असतो तर दुकानदार झालो असतो काय अण्णा? पण अतिशय साधा, प्रेमळ आणि प्रामाणिक माणूस. हे जिद्दीने कमवलं त्यांनी, हे जिद्दीने कमवलं. राणे साहेबांचा मुलगा म्हणून ठीक आहे, राणे म्हणून आहेच, पण मेहनतीने हे सगळं उभं केलेलं हे काही सहज त्याला मिळालेलं नाही. याच्यासाठी खूप वर्ष मेहनत करावी लागली, स्वतःला बदलावं लागलं आणि तो बदल सकारात्मकतेने लोकांमध्ये रुजवावा लागला. तेव्हा त्याच्यानंतर नितेश राणे घडतो. लक्षात ठेवा, नितेश राणे एका रात्रीत घडत नसतो. की एक बॉडी लँग्वेज असते माणसाची. आणि एवढ्या विनम्रतेने आज सकाळपासून मी बघतोय नितेश आमचा साधा आहे. लोकांनी वेगवेगळं त्याला काही राजकारणी वगैरे नाही. मला नितेश कधीच राजकारणी मनापासून नाही. हा, ज्याची विकेट काढायची त्याची काढावी लागते, बरोबर की नाही? नाही तर आपण राजकारणात कशासाठी? नाही तर दुकानदार झालो असतो का? नुसता मालच भरायचा असतो तर दुकानदार झालो असतो काय अण्णा? पण अतिशय साधा, प्रेमळ आणि प्रामाणिक माणूस. हे जिद्दीने कमवलं त्यांनी, हे जिद्दीने कमवलं. राणे साहेबांचा मुलगा म्हणून ठीक आहे, राणे म्हणून आहेच, पण मेहनतीने हे सगळं उभं केलेलं हे काही सहज त्याला मिळालेलं नाही. याच्यासाठी खूप वर्ष मेहनत करावी लागली, स्वतःला बदलावं लागलं आणि तो बदल सकारात्मकतेने लोकांमध्ये रुजवावा लागला. तेव्हा त्याच्यानंतर नितेश राणे घडतो. लक्षात ठेवा, नितेश राणे एका रात्रीत घडत नसतो. मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा सिंधुदुर्गात आलेल्या मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी सत्कारावेळी दमदार भाषण केलं. याचवेळी विरोधकांना त्यांनी इशारा देखील दिलाय. आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र येऊन माझा हा नागरी सत्कार आपण जर केलात, यासाठी सर्वात प्रथम
मी आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आपले आभार मानतो. निलेशजींचं भाषण ऐकत असताना मला 2014चा वर्ष आठवला. जेव्हा निकाल लागला विधानसभेचा, ते अगोदर लोकसभाचा निकाल लागलेला, विधानसभेचा निकाल लागला आणि मग 2014चा जेव्हा ते दोन्ही निकाल लागले तेव्हा आपल्या या व्यासपीठावर उपस्थित असलेले किंवा इथे आजूबाजू उपस्थित असलेल्या असंख्य कार्यकर्त्यांना वाटलं की आता पुढे आपलं कसं होणार, काय होणार. त्या एका वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना एवढे मोठे धक्के, 2 धक्के लागलेले की नेमकं पुढचा प्रवास हा कसा करायचा हा माझ्या सकट असंख्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होता. पण आज 10 वर्ष झालेली आहेत आणि 10 वर्षामध्ये हा पूर्ण प्रवास जेव्हा मी मागे बघून पाहतो तेव्हा माझ्या अवतीभोवती असलेले हे जे कार्यकर्ते आहेत, सहकारी आहेत, सन्मान्य साहेबांबरोबरचे सहकारी असो किंवा आता नवीन पिढीतले सहकारी असो, आज जेव्हा हे सत्कार स्वीकारत असताना मी खरंच माझ्या ह्या सर्वच सहकाऱ्यांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की आज त्यांनी जे आमच्या कुटुंबावर जो विश्वास दाखवला, आमचं प्रेम दाखवलं, एवढ्या अतिजटीच्या कालावधीमध्ये जेव्हा असंख्य प्रयत्न केले गेले की आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना फोडायचं, त्यांच्या पक्षात घ्यायचं, तरीही आज जे काही सहकारी आमच्या सगळ्यांबरोबर आहेत या सगळ्या सहकाऱ्यांमुळेच आजचा हा क्षण माझ्या आयुष्यामध्ये येऊ शकला. म्हणून आपल्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी मनापासून आभार मानतो. खरंच कठीण काळ होता, फार अवघड होत, कारण का सत्ता गेलेली, असंख्य विषय होऊ लागलेले, राणे संपले, राणेंना आता कोण विचारतं असं आमचे विरोधक फार एकदम मीडियाच्या समोर बोलून दाखवायचे. आम्ही पण पाहायचो, आम्ही बोललो ठीक आहे बोला तुम्ही, पण एक दिवस येईल तर असं तुम्हाला उत्तर भेटेल. तर राणे तर संपवू शकले नाही, आज बिचारे आमचे विरोधक कुठे कुठे बेडामध्ये लपले असतील या बाबतीचा थोडा जरा विचार करा. आज सकाळपासून माझे जे काही स्वागत होत आहे, जसं आमचे समर्थक विचारायचे, लोकांनी माझे व्हिडिओ पाहत असतील तर आमचे विरोधकही पाहत असतील, मी आवर्जून त्यांना सांगेन की व्यवस्थित पहा, कारण का येणारे 5 वर्ष परत ते व्हिडिओ पाहण्याची संधी मी तुम्हाला निश्चित पद्धतीने देईन, एवढं मी विश्वास आजच्या निमित्ताने देतो. कारण का विरोधक म्हणून, राजकीय स्पर्धक म्हणून जे काय आमच्या बरोबर काही लोक वागलेले आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन जेव्हा वैयक्तिक हल्ले झालेले आहेत, ते राजकारणाच्या कुठल्याही चौकटीत बसणारे नाहीत. सत्ता येते, सत्ता जाते, पण सत्ता असताना तुम्ही ज्या पद्धतीने कोणाबरोबर वागता ते निश्चित पद्धतीने त्यांच्या सगळ्यांचं व्यक्तिमत्व दाखवणारं असतं. आज या पद्धतीने काळाचं चक्र फिरलेलं आहे. आज ह्या एका वर्षामध्ये सिंधुदुर्गच्या जनतेने 10 वर्षाचा त्यांचा अनुभव नजरेसमोर ठेवला. 10 वर्ष या जिल्ह्याचा विकास नेमका कोण करू शकतो, या जिल्ह्याला एक प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी कोण खऱ्या अर्थाने राजकीय ताकद उभी करू शकतो आणि कोण सत्तेच्या माध्यमातून आमच्या मुलाबाळांचं भविष्य घडवू शकतो, हे 10 वर्ष या जिल्ह्याच्या लोकांनी अनुभव घेतला आणि परत एकदा सन्मान्य राणे साहेबांकडे या जिल्ह्याचं नेतृत्व सोपवलं. हेच खरं म्हटलं तर आमच्या विरोधकांना योग्य उत्तर आहे. स्पर्धा करायला जायचे, टीका करायला जायचे, खालच्या पातळीची टीका करायची. लोकांनी एकदा ऐकून घेतलं, 2दा ऐकून घेतलं, ठीक आहे, मनोरंजनापर्यंत ठीक असतं, पण अगर राणेसाहेब अगर या 4 गोष्टी उभ्या करू शकतात, राणेसाहेब स्वतःच्या हिमतीने सत्ता नसताना पण विविध संस्था उभा करू शकतात, मेडिकल कॉलेज पासून, इंजिनिअरिंग कॉलेज पासून असंख्य संस्था उभा करू शकतात. मग तुम्ही अगर राणेसाहेबांवर टीका करत असाल
राणे साहेब अगर वाईट असतील, राणेचे लोक अगर वाईट असतील, तर तुम्ही या नेमकं 10 वर्षामध्ये तुम्ही आमच्यासाठी काय केलं हे जेव्हा जनतेने स्वतःच्या डोळ्याने अनुभवलं, तेव्हा मला विश्वास आहे जनतेने योग्य उत्तर 2024ला मतपेटीच्या माध्यमातून दिलेलं आहे. मतपेटीच्या माध्यमातून दिले. आज काय हो बघा, ह्या आमच्या काही विरोधक जे आमच्यावर टीका करत असतात त्याची काय अवस्था झालेली आहे. या विधानसभेला मला आठवतं सावंतवाडीला एक पत्रकार परिषद झाली. सगळे आपले आमचे माजी समर्थक एकत्र बसलेले असायला आले. मला वाटलं आईला सांगून वृद्धाश्रम मध्ये अजून 5 लोकांची भरती करायला लावावी म्हणून यासाठी निवडणूक थांबेपर्यंत थांबलो होतो. आज काय अवस्था आहे व्हायची. साहेबांना सोडून मोठं काही फुशारक्या मारत होत्या, त्यावेळी भाषणं एकेकाची ऐका. काय मोठी मोठी भाषणं केली की आम्हीच राणे साहेबांना इथे राजकारणात आणलं, आम्हीच त्यांना निवडून आणलं. अरे स्वतः निवडून येण्याची त्यांची लायकी नाही. स्वतः आज घरी बसून आज नेमकं माझं भविष्य कुठे आहे, मी सिंधुदुर्गातच राहायचं की गोव्याला जाऊन सेटल व्हायचं, असे जे विचार करणारे जे लोक आहेत त्यांनी परत आयुष्यामध्ये कधीही राणे साहेबांवर बोलण्याची हिंमत करू नये, एवढं मी आवर्जून त्यांना या निमित्ताने मी आवर्जून सांगतो. कारण का ह्या जिल्ह्याच्या लोकांचा, मतदारांचा, जनतेचा आणि राणे साहेबांबरोबर एक अटूट नातं आहे. आम्ही जेव्हा लोकांमध्ये फिरतो, लोकांशी संवाद साधतो, तेव्हा लोक आम्हाला हक्काने सांगतात की नितेशजी राणे साहेबांसारखा विकास, राणे साहेबांसारखी काळजी आमची कोणच घेऊ शकत नाही, हे आम्हाला कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून त्याचंच प्रतिबिंब आपल्याला ह्या निवडणुकीच्या निकालांमध्ये दिसलेलं आहे. मला आठवतं, मी जेव्हा 2014ला जेव्हा पहिल्यांदा शपथ आमदार म्हणून घेतली, तेव्हा विधानसभेच्या अध्यक्षांनी माझं नाव पुकारलं आणि मला निलेश राणे सांगितलं. तर मी त्याला हसत त्यांना बोललो, तुम्ही चिंता करू नका, लवकरच विधानसभेमध्ये येतील आणि आमदारकीची शपथ घेतील. आणि तसंच या 2024ला झालेला. आज निलेश साहेब हे आमदार आहेत, विधिमंडळात आहेत. मी तुमचा आमदार आणि आमदार मंत्री झालेला आहे. राणे साहेब आज केंद्रामध्ये खासदार म्हणून काम करतायत. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. आमचे दीपक केसरकरजी तिथे आहेत, आमचे रवी चव्हाण साहेब आहेत. एवढा बलाढ्य अनुभव या जिल्ह्याच्या विकासासाठी आज एकत्र येऊन या जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आज सज्ज आहे. मी कणकवलीच्या माझ्या सर्व जनतेला मी विश्वास देईन, हा तालुक्याने सन्मान्य राणे साहेबांवर, राणे कुटुंबावर अपाट प्रेम केलेला आहे. प्रत्येक गावामध्ये राणे साहेबांवर प्रेम करणारे लोक मला सातत्याने अनुभवायला भेटतात. त्यांना बाकी काहीच दिसत नाही, फक्त राणे साहेब म्हटले तर ठीक आहे नितेशजी आपण काम करू. मी त्या सगळ्या लोकांना, सगळ्या माझ्या मतदारांना, जनतेला मी विश्वास देईन. हे मंत्री मी काय एकत्र झालो नाही, हे एवढे मंत्री तुम्हाला व्यासपीठावर बसलेले दिसत आहे. मी तुम्हाला सगळ्या जणांना विश्वास देतो की माझ्या ह्या पदाचा वापर मी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी निश्चित पद्धतीने करेन, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. निलेशजींनी एक सांगितलं की जे राणे साहेबांना जे 2 महत्वाची खाती भेटलेली ते माझ्याकडे आज मला त्याची जबाबदारी आलेली आहे. म्हणजे राणे साहेबांचा अनुभव माझ्या बरोबर आहे. राणे साहेब मला मार्गदर्शन करतील, मला सांगतील की नेमकं काय करायला हवं. निलेश साहेब मार्गदर्शन करायला आहे, तिथे दीपक केसरकरजी आहेत. आम्ही सगळे एकत्र येऊन या जिल्ह्याच्या विकासासाठी, आमच्या कणकवलीच्या विकासासाठी ज्या ज्या अपेक्षा आमच्याकडून आहेत त्या आम्ही निश्चित पद्धतीने पूर्ण करू, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. जास्त सगळंच का आता बोलत बसणार नाही, उशीर झालेला आहे. साहेब पण इथे आहेत, साहेबही बोलणार आहे. पण मी आपल्याशी सातत्याने बोलणार आहे, आपल्याशी संवाद साधणार आहे. निश्चित पद्धतीने लवकर भेट होईल. पण माझ्या या सगळ्या सहकार्याने त्या आज एकत्र येऊन माझा नागरी सत्कार करायचा ठरवला. या सगळ्या माझ्या सहकार्यांना मला त्यांचे आभार मानण्यासाठी शब्द नाही. कित्येकदा मी त्यांच्याशी संवाद साधायचो, बोलायचो. माझ्यासाठी दिवस रात्र मेहनत करायचे. कधी स्वतःबद्दल विचार करायचा नाही, कधी प्रश्न विचारायचा नाही. काय नाही, निवडणूक आली तर स्वतः निवडणूक लढवतात असे दिवस रात्र माझ्यासाठी मेहनत करणार हे. म्हणून मी त्याला सांगेन की बाबा आपण मेहनत केली. आता 5 वर्ष जनतेचा
मनाप्रमाणे विकास, अपेक्षेप्रमाणे विकास करू. त्यासाठी तुम्ही सगळेजण मला साथ निश्चित पद्धतीने द्याल. जशी आज दिली तसं उद्याही द्याल, हे मला असा ठाम विश्वास आहे. आणि एकत्र मिळून हा जिल्हा आणि आपला हा मतदारसंघ आपण असं काही विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाऊ की आपल्या पुढच्या पिढीला अभिमान वाटेल की ह्या कणकवली मतदारसंघामध्ये एक असं काही चांगलं काम उभं राहिलं ज्यामुळे आमच्याही आयुष्यामध्ये परिवर्तन घडलं, आमच्याही आयुष्याला आकार मिळाला, असं त्यांनाही विश्वास बसेल. यासाठी आपल्या सगळ्या जणांचं मला साथ निश्चित पद्धतीने भेटेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा एवढा मोठा नागरिक सत्कार करण्यासाठी आपले सगळ्यांचे आभार मानतो. मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी त्यांनी विरोधकांच्या सावंतवाडीत झालेल्या पत्रकार परिषदेचा उल्लेख केला. विरोधकांनी आता पुन्हा त्यांच्या आयुष्यात राणे साहेबांवर बोलण्याची पुन्हा हिंमत करू नये असा इशारा दिलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत मंत्री नितेश राणे. खरंच कठीण काळ होता, फार अवघड होत. कारण का सत्ता गेलेली, असंख्य विषय होऊ लागलेले, राणे संपले. राणेंना आता कोण विचारतं असं आमचे विरोधक फार एकदम मीडियाच्या समोर बोलून दाखवायचे. आम्ही पण पाहायचो, आम्ही बोललो ठीक आहे बोला तुम्ही, पण एक दिवस येईल तर असं तुम्हाला उत्तर भेटेल. तर राणे तर संपू शकले नाही. आज बिचारे आमचे विरोधक कुठे कुठे बेडामध्ये लपले असतील या बाबतीचा जरा विचार करा. आज सकाळपासून माझे जे काही स्वागत होत आहे, जसं आमचे समर्थक विचारायचे, लोकांनी माझे व्हिडिओ पाहत असतील तर आमचे विरोधकही पाहत असतील, मी आवर्जून त्यांना सांगेन की व्यवस्थित पहा. कारण का येणारे 5 वर्ष परत परत ते व्हिडिओ पाहण्याची संधी मी तुम्हाला निश्चित पद्धतीने देईन, एवढा मी विश्वास आजच्या निमित्ताने देतो. कारण का विरोधक म्हणून, राजकीय स्पर्धक म्हणून जे काय आमच्या बरोबर काही लोक वागलेले आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन जेव्हा वैयक्तिक हल्ले झालेले आहेत, ते राजकारणाच्या कुठल्याही चौकटीत बसणारे नाहीत. सत्ता येते, सत्ता जाते, पण सत्ता असताना तुम्ही ज्या पद्धतीने कोणाबरोबर वागता ते निश्चित पद्धतीने त्यांच्या सगळ्यांचं व्यक्तिमत्व दाखवणारं असतं. आज काय हो बघा, ह्या आमच्या काही विरोधक जे आमच्यावर टीका करत असतात त्याची काय अवस्था झालेली आहे. या विधानसभेला मला आठवतं सावंतवाडीला एक पत्रकार परिषद झाली, सगळे आमचे माजी समर्थक एकत्र बसलेले असायला आले. मला वाटलं आईला सांगून वृद्धाश्रम मध्ये अजून 5 लोकांची भरती करायला लावावी म्हणून यासाठी निवडणूक थांबेपर्यंत थांबलो होतो. आज काय अवस्था आहे व्हायची. साहेबांना सोडून मोठ्या काही फुशारक्या मारत होत्या, त्यावेळी भाषणं एकेकाची ऐका, काय मोठी मोठी भाषणं केली की आम्हीच राणे साहेबांना इथे राजकारणात आणलं, आम्हीच त्यांना निवडून आणलं. अरे स्वतः निवडून येण्याची त्यांची लायकी नाही. स्वतः आज घरी बसून आज नेमकं माझं भविष्य कुठे आहे, मी सिंधुदुर्गातच राहायचं की गोव्याला जाऊन सेटल व्हायचं, असे जे विचार करणारे जे लोक आहेत त्यांनी परत आयुष्यामध्ये कधीही राणे साहेबांवर बोलण्याची हिंमत करू नये, एवढं मी आवर्जून त्यांना या निमित्ताने मी आवर्जून सांगतो. मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी खासदार नारायण राणेंनी सिंधुदुर्ग वासियांचे आभार मानले. आमच्या दृष्टीने, राणे कुटुंबाच्या दृष्टीने आजचा दिवस अति महत्वाचा, आनंदाचा आहे. किंवा मी असं म्हणेल माझ्या जीवनातील अस्मरणीय असा हा दिवस आहे. मी काय रेकॉर्ड वगैरे कुठलं केलेलं नाही ना आम्ही कोणी केलंय, पण एका घरातील वडील खासदार, दोन्ही मुलं आमदार, त्यातला एक मंत्री, हे ईश्वराच्या कृपेमध्ये घडलं, एवढंच याबद्दल मी म्हणतो. ईश्वराच्या बांधवांनी 90 साली मार्च महिन्याच्या फेब्रुवारी का मार्च मध्ये मी आलो आणि मार्चला निवडणुका होता 90 साली. त्या नवीन होतो, दुसरं वरवडे गाव सोडलं तर मी काय पूर्ण जिल्हा फिरलो नव्हतो, पण मी आलो. 28 दिवस होते ना, 28 दिवसात निवडणूक लढवली.
तेव्हापासून अनेक आतापर्यंत जो का अनुभव मिळालाय त्या अनुभवाबद्दल बोलणं एवढा वेळही नाहीये. पण एक वाक्य मला इथे बसल्या जागी मला एक आठवलं, माननीय बाळासाहेब ठाकरेंच. ते माझ्या इथून बाजूलाच माझं घर आहे. माझे सहकारी विरोधक मित्र त्याने माझं घर जाळलं. मी होतो औरंगाबादला त्या दिवशी राहायला होतो. सकाळी 5ला माझा सहकारी उठवतो, साहेबांचा फोन आहे. म्हटलं बाळासाहेब 5 वाजता का फोन करू? मी घेतला. बरं साहेब जय महाराष्ट्र. नारायण तू टीव्ही पाहतोयस का? मी हो साहेब. तुझं घर जळतंय. हो. काय करणार आहेस? मी म्हटलं साहेब मी विमान मागवलंय, मी आता कोकणात चाललोय. नारायण मला माहिती आहे तू काय करणार आहेस, पण माझं सांगणं आहे नारायण संयम महत्वाचा आहे. बघ लक्षात ठेव, सोनं जळतं पण ते शेवटी उजळत जात. सोनं जळतं पण जळल्यानंतर ते उजळतं. आज उजळलेले राणे ते दिसत आहे, पण जळणाऱ्यांचे हात पुढे गेले काय माहित नाही. जाळणाऱ्यांचे बांधवांना मला माहित नाही. मी आलो होतो एक लोकप्रतिनिधी होण्यासाठी आणि लोकांनी गुणवत्ता निवडूनही दिलं 28 दिवसात. त्यामध्ये 1, 2, 5 वेळा लोकांनी मला निवडून दिलं. 6 वेळा खासदारही निवडून दिलं. मी त्यांना काय दिलं याचा बोजा बेरीज मी करत नाहीये, पण मी केलं आणि काय करत राहणार हेही आज सांगतो. माझ्या मुलांनी मला साथ दिली, पत्नीने साथ दिली, आमचं कुटुंब. आम्ही फक्त राजकारणावर अवलंबून नव्हतो, आम्ही व्यावसायिक आहोत. नितेश पण मोकळा नाही, निलेश मोकळा नाही आणि ही मोकळी. प्रत्येक जबाबदार शैक्षणिक संस्था ही सांभाळते. हॉटेल व्यवसाय आमचा नितेश सांभाळतो. प्रिंटिंग प्रेस हा सांभाळतो. प्रत्येक जण काम करून राजकारण करतो आहे. लोकांच्या पैशावर आम्ही राजकारण अनेक कुटुंबांनी नाही केलं. तरी माझ्यावर का राग, माझ्या मुलांवर का राग कळलं नाही या लोकांचं काय. आमच्या 10 वर्षात पण आमदार होते या मतदारसंघ, आमच्या कुडाळ मालवण मध्ये आमदार होते. निलेशने पहिल्या दिवशी या जिल्ह्यातले विषय जे मांडले तुम्ही ऐकले. या महाशयाने काही तोंड उघडलं, कधी बोलले. मला त्यांच्या वाईट नाही बोलाय, पण का बाबा लोकांना कळलं पाहिजे आपला विकास, मुलाबाळांचं कल्याण व्हायचं असेल तर योग्य लोकप्रतिनिधी निवडून देणं जनतेची जबाबदारी असते. नितेशला 1, 2, तिसऱ्यांदा निवडून दिलं. तुम्हाला माहित आहे नितेश काम करणार आहे, मेहनत करणार आहे, सेवा करणार आहे, पदरचे पैसे घालून मदत करणार आहे. तेच आमच्या निलेशनी 3-4 वर्षात आमदार नसताना तिथे केलं. कुडाळ मालवण मध्ये गाव फिरत होता. मी आता निवडणुकीच्या दरम्यान जेव्हा फिरतो लोक अहो तुम्ही दादा याची गरज नव्हती. निलेशने केलं 3-4 वर्षात फार आमची कामं केली आहेत. हे लोकांचे तोंडचे उद्गार आहेत. उद्गार बांधव. मी तुम्हाला एवढंच सांगेन, माझ्याजवळ वेळ नाही, परत कधी येईल तेव्हा परत मी तुमच्याशी बोलेन. बांधवांनो, योग्य लोकप्रतिनिधी निवडून दिल्यास कसं परिवर्तन होतं सिंधुदुर्ग जिल्हा हे पाहतोय. मी 90ला आलो, जिल्ह्यात प्यायला पाणी नव्हतं. काही भागात तर कळशी पाण्याला आमच्या आया भगिनी वणवण भटकायच्या. गावात वाट नाही, रस्ता नाही. एखादी बाई रात्री अडली तर रिक्षा किंवा गाडी जात नव्हती, रस्ता नव्हता. काही गावात लाईट नव्हती, धनगरवाड्यात तर कुठेच नव्हती. पाणी नाही, रस्ते नाही, आरोग्य काय होतं आणि आज काय नाहीये एवढाच विचार करा. विरोधकांना, पत्रकार माझ्या मित्रांनो पाठवा एक अंकावांच्या. तेव्हा काही नव्हतं, आज काय झालं एवढ्या वर्षानंतर. हे परिवर्तन कोणामुळे एवढाच विचार. आम्ही कोणाच्या आयुष्याला पुरलो नाही. आज आहे, उद्या नसेल. कार्यरूपे मात्र शिल्लक आहे.
शिल्लक राहणार. आणि म्हणून आज मला सार्थ अभिमान आहे. एवढा विरोध राणे उभे राहिले का सगळे एकवटायचे विरोधात लढायला, काय व्हायचे पडायचे. नितेश एक दोनदा तिसऱ्यांदा, लेडीस आमचा पहिल्यांदा खासदार निवडून आला, आज आमदार निवडून आलाय, आज एक मंत्री झाला, लवकर दुसराही मंत्री होईल माझा विश्वास आहे. मूर्ती घडवणाऱ्याला माहित असतं की मूर्ती किती सुबक सुंदर बनली आहे. इथे या दोघांचा मूर्तिकार मी इथे, त्या मला कॉन्फिडन्स, मला काही त्याच्यावर शंका वाटत नाही. पण बांधवांनो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, मंचकार सगळ्यांना धन्यवाद देईल. मन मोठा आहे, दिलदार आहात, चांगले मित्र होऊ शकता, चांगले भाऊ होऊ शकता, विश्वास ठेवणारे आहात तुम्ही. विश्वास दिलात म्हणून विश्वासाचं प्रतीक हे इथे घडलंय, हे विश्वासाचं प्रतीक आहे. बांधवांनो, भगिनीनो, आभार 3 अक्षर. तुमचे आभार कोणत्या शब्दात मांडू हा माझ्यासमोर प्रश्न आहे. कोणत्या शब्दात धन्यवाद बोलू, कोणतं काम कार्य केल्यानंतर हे उपकाराची परतफेड करू. मला असं वाटतं तुमच्या आमच्या कुटुंबावर जे उपकार आहेत माझ्या आयुष्यात मी परतफेड करीन की नाही ही मला शंका वाटते उरलेल्या आयुष्यात. तरीही मी, माझी मुलं नक्कीच माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुखी समृद्ध असा जिल्हा बनवल्याशिवाय राहणार नाही. फक्त योगदान द्या, आशीर्वाद द्या आणि ते द्याल एवढी खात्री बाळगा. परत निलेश जिथे सभा ठेवेल थोडं बोलेल तुमच्याशी. मी बोलतोय, भाषण करणे माझी भावना आहे. मी जे सोचलं काही सांगितलं नाही. काम करायचंय, करत राहील. लोक आनंदी पाहणं हा माझा छंद आहे किंवा माझा गुणधर्म आहे. लोक माझे खुश दिसले पाहिजे, सुखी समाधानी. प्रत्येक घरात ती मुलं मुली शिकली पाहिजे, चूल पेटली पाहिजे, पोटभर अन्न मिळाला पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासाठी मी काम करत राहणं हे माझं काम आहे आणि करत राहील. चला, नितेशला विजयी केलं आणि त्यांना तुमची सेवा करायला कटिबद्ध केलं. लाख लाख धन्यवाद. माझ्या या सर्व मतदारांना जिल्ह्यातील दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य, त्यांची मनोकामना माझा रामेश्वर पूर्ण करो अशी प्रार्थना करतो. वायंगण इथं मोटरसायकलवरून आलेल्या 2 अज्ञात इसमांनी सेवानिवृत्त मुख्याध्यापक दामोदर साळकर आणि त्यांची पत्नी सुप्रिया साळकर यांच्या घरात घुसून त्यांच्या अंगावरील सोन्याचा ऐवज चोरून नेण्याची घटना सोमवारी सकाळच्या दरम्यान घडली आहे. वायंगणी देऊळवाड इथं ही घटना घडली. याबाबत घटनास्थळी आचरा पोलीस दाखल झाले होते. सेवानिवृत्त मुख्याध्यापक दामोदर साळकर यांनी चोरीचा संपूर्ण घटनाक्रम सांगितलाय. आपण सकाळी तुळशी वृंदावनास अगरबत्ती लावून घरात येत असताना आलेल्या 2 अज्ञात इसमांनी सुपारी मागण्याचा बहाणा करत घरात घुसले. त्यांनी दामोदर साळकर यांचं रुमालानं तोंड बांधण्याचा प्रयत्न केला. यामुळे हे चोरटे असल्याचा संशय आल्यानं साळकर यांनी आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोरट्यांनी साळकर यांच्या गळ्यातील 3 चैनी मागून ओढून पळ काढला. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आणि गळ्याला जखम झाली. तर दुसऱ्या चोरट्यानं सुप्रिया दामोदर साळकर यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून पळ काढला. मंगळसूत्र आणि 3 चैनी मिळून साळकर यांचं सुमारे 5 तोळ्यांचा ऐवज चोरट्यांनी लंपास करत पोबारा केला, अशी माहिती साळकर यांनी दिली. हे चोरटे काळ्या स्प्लेंडरवरून आले होते. एक जाडा तर एक बारीक शरीरयष्टीचा असल्याचं त्यांनी सांगितलं. ही माहिती वायंगण येथील बापू सावंत यांनी दिली. चोरीची माहिती मिळताच आचरा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागळे, पोलीस कर्मचारी मीनाक्षी देसाई, सुदेश तांबे, महिला पोलीस तांबे, मनोज पुजारे यांसह सरपंच रुपेश पाटकर, सदा राणे, चंदू सावंत, सचिन रेडकर यांसह अन्य ग्रामस्थांनी धाव घेतली होती. गेली 53 वर्ष वैभववाडीकरांच्या साक्षीनं उभा असलेला शांती नदीवरील पूल अखेर जमीनदोस्त झाला. तळेरे गगनबावडा या मार्गाचं होत असलेल्या रुंदीकरणासाठी हा पूल पाडण्यात आला. तालुक्यातील आणखीन एक जुना पूल आता इतिहास जमा झालाय.
वैभववाडी तालुक्याच्या निर्मितीपूर्वी म्हणजे सन 1971-72 मध्ये तळेरे वैभववाडी मार्गावर शांती नदीवर दगडी बांधकामाचा पूल बांधण्यात आला। सुमारे 33 मीटर लांबी आणि 9 मीटर रुंदीचा हा पूल तालुक्यातील जुन्या पुलांपैकी एक होता। गेली 53 वर्ष ऊन पाऊस वाऱ्यात तो वैभववाडीकरांसाठी नेटानं उभा होता। अनेकांनी यावरून प्रवास केला, बऱ्याच जणांच्या सुखदुःखाचा तो दुवा बनला। मात्र यावर्षी त्याला इतिहास समावावं लागलं। त्याचं कारण असं की तळेरे गगनबावडा कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं कॉन्क्रिटीकरण आणि रुंदीकरण होत आहे। त्यामुळे या मार्गावर असलेली अनेक जुनी पुलं कोसळली जात आहेत। त्यामध्ये वैभववाडी शहराला लागून असलेल्या शांती नदीवरील पुलाचाही समावेश आहे। हे पूल रविवारी पाडण्यात आले। हे पूल पाडताना अनेक जण ते पाहण्यासाठी जमले, कारण वैभववाडीकरांसाठी त्याची ती शेवटची भेट होती। वैभववाडीकरांचा शेवटचा निरोप घेऊन तो पूल इतिहास समा झालाय। श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी। कुडाळ येथील कार्यक्रमासाठी येणाऱ्या दाम्पत्याच्या स्कूटरला कारची धडक बसली आणि या झालेल्या अपघातामध्ये स्कूटरवरील वसुंधरा जनार्दन मांजरेकर हिचं उपचारादरम्यान निधन झालं। दरम्यान कार चालक वरुण आनंद दामले याच्या विरोधात कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। हा अपघात मुंबई गोवा महामार्गावरील भंगसाळ नदीच्या पुलावर घडला। वेताळ बांबर्डे ब्राह्मणवाडी येथील जनार्दन बापू मांजरेकर आणि त्यांची पत्नी वसुंधरा मांजरेकर हे दोघेही कुडाळ MIDC येथील बॅरिस्टर नाथपै विद्यालय इथं असलेल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास येत होते। ते प्लेजर स्कूटर घेऊन येत होते। त्यांची स्कूटर भंगसाळ नदीच्या पुलावरून पुढच्या दिशेनं कुडाळ शहर सर्व्हिस रस्त्याच्या दिशेनं येत होती। तेव्हा मुंबई ते गोवा या दिशेनं जाणाऱ्या अल्टो कारचे चालक वरुण आनंद दामले यांनी स्कूटरला ठोकर दिली। या धडकेत जनार्दन मांजरेकर आणि वसुंधरा मांजरेकर हे दाम्पत्य रस्त्यावर पडलं। त्यामध्ये दोघेही जखमी झाले। दरम्यान कार चालक वरुण दामले यांनी आपल्या कारमध्ये बसून त्यांना कुडाळ ग्रामीण रुग्णालय इथं उपचारासाठी दाखल केलं। मात्र इथं उपचार होत नसल्यामुळे त्यांना ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात अधिक उपचारासाठी पाठवण्यात आलं। हे उपचार सुरू असतानाच वसुंधरा मांजरेकर यांचं निधन झालं। या अपघाताबाबत तिचे पती जनार्दन मांजरेकर यांनी कुडाळ पोलीस ठाण्यात माहिती दिली। त्यानुसार कार चालक दामले याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला। कबड्डीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ कबड्डीपटूंनी पुढाकार घेतलाय। येत्या 29 डिसेंबरला सकाळी 10 वाजता सावंतवाडी येथील श्री पंचम खेमराज महाविद्यालयाच्या सभागृहात ज्येष्ठ कबड्डीपटूंचा स्नेहमेळावा आयोजित केला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत ज्येष्ठ कबड्डीपटू रणजित सिंह राणे, वसंत जाधव, प्रकाश बिद्रे यांनी दिली आहे। साधारण 4 महिन्यापूर्वी आमचे 80च्या दशकातले सगळे खेळाडू एकत्र आलो होतो आम्ही। मग चर्चा करताना एक विषय निघाला की पूर्वीचे खेळाडू नवीन पिढीला माहिती नाहीत, त्यांचं कर्तृत्व माहिती नाही। तर यासाठी 80 पासून 2000 पर्यंत जे काही खेळाडू खेळले त्यांनी आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव रोशन केले, अशा सगळ्या खेळाडूंना एकत्र आणून एक गेट टुगेदर करायचं आणि त्यात नवीन खेळाडूंना पण बोलवायचं। म्हणजे त्या अनुषंगाने नवीन पिढीला जुन्या लोकांची ओळख होईल, त्यांना काही मार्गदर्शन हवं तर आमचे खेळाडू जुने आहेत ते देतील आणि सगळे जिल्ह्यात एका ठिकाणी कुठेतरी जमावे आणि तिथे सगळ्यांनी एकत्र येऊन एक गेट टुगेदर करून तिथे प्रत्येकाने आपले अनुभव शेअर करावे, त्या खेळाचा त्या ज्ञानाचा पुढे काय उपयोग झाला, किती खेळाडू आपण तयार केले। आज आपल्याकडे काय झाले, खेळाडू भरपूर आहेत पण त्या खेळाडूंना पुढे मार्गदर्शन द्यायला वेळच नसतो। त्यासाठी काय करता येईल, पुढील पिढी घडवताना आता काय झालं, पूर्वी कबड्डीला एवढा स्कोप नव्हता। म्हणजे आम्ही खेळायचो म्हणजे काय, जिल्हा स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि राज्य स्तर, तेच बाकी कुठले असे प्रायव्हेट गेम नसते। आता प्रो कबड्डीमुळे मुलांना भरपूर स्कोप आहे, पण होतंय कसं, त्याच फक्त टीव्हीत पण आणि काय आमच्या खेळाडूकडे भरपूर स्किल आहे। आता आमच्या त्यावेळच्या पिच्यात एक आमचा विनायक पराडकर, त्याचं असं स्किल होतं आमच्या कॉलेजच्या गेममध्ये की आम्ही मोठ्या मोठ्या संघांना
युनिव्हर्सिटीत मारलं. मधली पकड कोणालाच माहिती नव्हती मधली पकड काय. साधारण कसं असतं 3-2-2 ह्याच्या पलीकडे कबड्डी नाही. त्या ठिकाणी मधल्याने पकड करायची, इकडच्याने कॉर्नर मारलं की ह्यांनी कव्हर करायचं. पण मी इकडे उजव्या बाजूला असायचो, हा इकडे असायचा आणि कोण मला मारायला आलं की मी चुकवायचं. मग परत तो धावून पाठी जाताना हा मध्येच घुसायचा पटात. त्याच्यात ह्यानी पण नसायचं आणि मग सगळ्यांनी कव्हर करायचं. अशा करे आम्ही बऱ्या संघांना मात दिली. ते अनऑर्थोडॉक्स म्हणतात तसा प्रकार होता तो काही खेळातला हे नव्हे. पण तो प्रकार नंतर इतका लोकप्रिय झाला की बरेच जण ते शिकले. असे बरेच स्किल असतात. या प्रत्येक खेळाडूमध्ये तुझ्या भरपूर स्किल आहे, पण ती नवीन पिढीला हस्तांतरित झाली नाही. तर त्या दृष्टीने आम्ही एक विचार केला आणि सगळ्यांचं मनोगत ऐकून काय करता येईल आपल्याला. आणि हे आपण जी आता आम्ही गेट टुगेदर होणार आहोत त्याच्यानंतर आम्ही एक कॉन्क्रीट असं हे करणार आहोत की दर तालुक्याला एक संघटन बांधायचं आणि तिथे दर महिन्याला एक मिटिंग ठेवायची आणि त्यात त्यांना मार्गदर्शन करायचं नवीन खेळाडूंना. अशा रीतीनं हे आम्ही ठरवल्यानंतर सगळ्यांनी त्याला होकार दिला आणि मग आम्ही म्हटलं प्रत्येक तालुका त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक तालुक्याला गेलो, तिथल्या खेळाडूंना गाठलं, त्यांना सांगितलं ही पार्श्वभूमी. सगळ्यांना अतिशय आवडली आणि मग सगळ्यांनी मिळून म्हटले याचं मूर्त स्वरूप आलंच पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही हा 29चा कार्यक्रम ठेवलेला आहे. बोला तुम्ही. जे आपले 1980 ते 2000 पर्यंत खेळाडू आहेत, जाणते खेळाडू म्हणजे भरपूर खेळलेले, त्या खेळाडू सगळ्या खेळाडूंना आम्ही आमंत्रण दिलं आहे जिल्ह्यात, संपूर्ण जिल्ह्यात. आणि हा कार्यक्रम आम्ही पंचम केंद्रात महाविद्यालयाच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी सकाळी 11 वाजता सुरू होणार, साधारण 10 वाजता सुरू होणार. तिथं त्या खेळाडूंची चहा पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, त्यांना शाल श्रीफळ देऊन वगैरे स्मृतिचिन्ह देऊन काही खेळाडूंचे आम्ही सत्कार पण करणार होतो. उदाहरणार्थ तुम्हाला माहीत नसेल की महिला खेळाडूंना पण आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. या ठिकाणी जे जुने म्हणजे ज्या हुतुतू खेळलेले खेळाडू सावंतवाडी आज आहेत. उदाहरणार्थ रमेश पै आहेत, त्यांच्यावर नजीर शाह सायकल ते पण नरेंद्र मोहिग आहेत, दाभोलकर पण ते वारले आता, अबुल एक आहे, पीटर सर आहेत. अशा अनेक लोकांना आम्ही निमंत्रण त्यावेळी दिलेलं आहे. त्या दिवशी त्यांचा म्हणजे आमच्या या खेळाडूंना त्यांच्यानी मार्गदर्शन केलेलं आहे. आमचे प्रशिक्षण पण त्यांच्याने घेतलेलं आहे. 2000 पर्यंतचे आहेत ना? आता 2000चे कोण आहेत ते सांगा. दीपकभाई केसरकर मित्रमंडळ, रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी आणि इनरव्हील क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं सावंतवाडी महोत्सव 2024 आयोजन करण्यात आलाय. 29 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025 यामध्ये जनरल जगन्नाथराव भोसले उद्यान इथं हा महोत्सव आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. सावंतवाडी महोत्सव असतो तो यावर्षी मान्य दीपकभाई केसरकर मित्रमंडळ, रोटरी आणि रोटरॅक्ट क्लब सावंतवाडी आणि इनोव्हेटिव्ह क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हा महोत्सव 2024चा करण्याचं ठरवलेला आहे. त्याचं आयोजन कसं आहे, 29 डिसेंबरला ते आणि 1 जानेवारीपर्यंत 29 ते 1 करण्यात आलेलं आहे. या महोत्सवामध्ये काय रोजच्या प्रमाणे लोककला, संगीत, पुन्हा स्थानिक मनोरंजक सांस्कृतिक कार्यक्रम, विविध वस्तूंना बाजारपेठ मिळून मिळणारे आपले जे स्टॉल्स असतात ते स्टॉल्स, खाद्यपदार्थांचे वगैरे परिपूर्ण असं म्हणजे भव्य दिव्य असं नेहमीच्या ह्याच्याप्रमाणे ते आयोजन करण्यात आलं आहे. आता ह्याची रूपरेषा काय असेल तर पहिला आधी महोत्सव म्हटल्यानंतर पहिल्या दिवशी उद्घाटन हा विषय आला. तो 29 डिसेंबरला आपले कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार नितेश राणे साहेब आणि दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्याच दिवशी रात्री ते 8 वाजता ऑर्केस्ट्रा 700 संगीत हा कार्यक्रम
होणार आहे. आणि या कार्यक्रमात आपली महाराष्ट्राची हास्यजत्रा सूरनावा ध्यासनावा फेम जी धनश्री कोरगावकर आहे, ही स्टार त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, प्रमुख उपस्थिती आहे. आणि हे सर्व रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी यांच्या माध्यमातून तसेच दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने होतात. आता दुसऱ्या दिवशी आपले 30 डिसेंबरला 6 वाजल्यापासून इन्व्हर्ल क्लब आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्यासहित ब्युटी कॉन्टेस्ट. त्याच्यानंतर 31ला दीपकभाई केसरकर मित्रमंडळाचे आवाज आर्ट हे इव्हेंट निर्मित बेधुंद हे ऑर्केस्ट्रा 9 वर्षाचा जो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आहे. आवाज काय हे आवाज आर्ट इव्हेंट आवाज आर्ट इव्हेंट हे आहे त्यांनी निर्मित केलेले आहे या प्रोग्राम. त्यांचा कसला बेधुंद बेधुंद 2025 जल्लोष 9 वर्षाचा. जल्लोष 9 वर्षाचा. त्याच्यामध्ये चांगले सुप्रसिद्ध असे गायक आहेत, वादक आहेत, श्री शैलेश पाटोळे आहेत. तसंच ऑर्केस्ट्राचा म्हणजे चांगले गायक आहेत, मोठे चांगले राहुल प्यारे वगैरे अशी गाणी आहेत. इंडियन आयडॉल फेम तो हा राहुल हा ना चारे ना खरे हां राहुल खरे हा तो इंडियन आयडॉल आहे. सनिता धापटे शिंदे हा ब्रह्मानंद पाटणकर हा समुद्र चोडणकर गोव्याचा आहे. त्यासोबत ते झी मराठी जसं ड्रामा ज्युनियर फेम सगळेजण आहेत. आणि त्यांचा 20 जणांचा हा समूह आहे, नृत्य समूह. आणि 1 जानेवारीला समारोपाचा कार्यक्रम रात्री 8 ते 11 स्थानिक सगळं स्थानिक. त्याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम आहे. निलेश मेस्त्री आहे. निलेश मेस्त्रीचं एक ठेवायचं. 1 जानेवारी बुधवारी येतो. मग लोकांना खाद्यपदार्थ सोमवार तरी जास्त लेडीज वगैरे कोण खात नसल्यामुळे तो 1 दिवस वाढवला. बुधवारी त्यांना तो आनंद लुटण्यात द्यावा. स्टॉल दरवर्षीप्रमाणे इथल्या स्थानिकांना आणि त्याच्याबरोबरच इतर बाहेरून येणारे जे कोणी आहेत त्यांच्या ज्या काही वस्तू आहेत त्या इथल्या स्थानिकांना मिळाव्या याच्यासाठी महोत्सवामध्ये स्टॉल्स असतात. आणि त्याच्याबरोबरच जे फूडी आहेत त्यांच्यासाठी खाद्य संस्कृती जपण्यासाठी सुद्धा. आणि त्याच्याबरोबर सावंतवाडीकर नेहमीच फूड फेस्टिवलचीच वाट महोत्सवाच्या निमित्ताने बघत असतात. आणि वर्षाचा शेवट आहे त्यामुळे त्याचा आनंद नेहमी लुटत असतात. म्हणून फूड स्टॉल्स सुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत. असे वेगवेगळे स्थानिकांना प्राधान्य देणारे आणि बाहेरून येणार त्यांच्या वस्तू स्थानिकांना मिळण्यासाठी अशा प्रकारचे स्टॉल्स आहेत, ज्याचं बुकिंग हे उद्यापासून असणार आहे. आणि आपला हा महोत्सव गार्डनच्या परिसरामध्ये आहे, त्याच्यामुळे गार्डनमध्ये सगळे स्टॉल, मग ते खरेदी विक्रीचे स्टॉल असतील किंवा फूड स्टॉल आहेत, हे सगळे आतल्या बाजूला आहे. त्याच्यामुळे एक स्वातंत्र्य प्रत्येकाला असणार आहे खाण्याच्या बाबतीतलं. आतमध्ये जाऊन विविध प्रकारचे स्टॉल्स तिथं उपलब्ध असणार आहेत. गार्डनमध्ये दरवर्षी कसं स्टॉल बाहेर असायचे, त्याच्यानंतर असं ठेवलं की फक्त आईस्क्रीमचे स्टॉल आणि जे महिलांचे दागिने वगैरे त्याचे किंवा साड्या वगैरे ते स्टॉल फक्त बाहेर ठेवा. आणि शक्यतो खाण्याचे पदार्थ फूडचं कसं असतं ते सध्या आतमध्ये ठेवलं. काय लोक ऑड होतं त्यांना समोर सगळ्यांसमोर जेवण वगैरे, त्याच्यामध्ये स्टॉल खाद्यपदार्थाचे स्टॉल आतमध्ये ठेवण्याचं ठरवलं. आणि जागा पण असते ना, जाण्याचं मॉडेल काय असतं, आपण दरवर्षी स्टेज लावतो गेट, तिथे न लावता तर क्रॉस थोडं स्टेज केलं पाहिजे, म्हणजे पूर्ण गेट ओपन ठेवून स्टेज क्रॉस केलं जाईल. हा खाण्याचे स्टॉल असले की समोर खुर्च्या भरपूर लागतात, मग त्या समजा लावल्या तर ती जागाच कमी राहते शिल्लक. आणि आणखी एक सूचना मंगळवारची जर आपण करूया. मंगळवारी आपला आठवडा बाजार असल्यामुळे ते पार्किंगचा विषय जो आहे त्या दिवशी जरा फार सांभाळून पार्किंग करायला पाहिजे, अदरवाईज सगळ्यांचीच पंचायत. लोकांना आव्हान आहे की त्या बाजारमध्ये पण गर्दी असते, ह्याला पण महोत्सवाला पण लोक येणार, तर पार्किंगची व्यवस्था आपण करू व्यवस्थित, त्यामुळे ते सोयी केली जाईल.
भारतरत्न माजी पंतप्रधान भाजपचे नेते अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं औचित्य साधून फाटी इथं भाजपच्या वतीनं कलाकार अमित पेडणेकर यांनी वाजपेयींचे वाळूशिल्प साकारलंय। या वाळूशिल्पाचं अनावरण आमदार भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी केलं। अमित पेडणेकर यांनी जवळपास 9 ते 10 तास मेहनत घेऊन हे वाळूशिल्प साकारलं। अटल बिहारी वाजपेयी यांचा चेहरा साकारताना भरपूर मेहनत घ्यावी लागली। त्या शेजारी भाजपचा रंगीत ध्वजही साकारण्यात आला। कलाकार अमित पेडणेकर यांचा सत्कार चव्हाण यांनी पुष्पगुच्छ देत केला। यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, शहराध्यक्ष राजेंद्र फाळके, मंदार खंडकर, प्रशांत डिंगणकर, प्रदेश महिला सचिव शिल्पा मराठे, महिला जिल्हाध्यक्ष वर्षा ढेकणे, विक्रम जैन, अशोक वाडेकर, दादा दळी, विवेक सुर्वे, दादा ढेकणे, सुशांत पाटकर, निलेश आखाडे, बावा नाचणकर, राजू भाटलेकर, धनंजय मराठे, सिद्धाय मयेकर, चिन्मय शेट्टी यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। सेवानिवृत्त मुख्याध्यापकांच्या घरात घुसून भर दिवसा चोरी। दाम्पत्याच्या स्कूटरला कारची धडक, पत्नीचा मृत्यू। आणि नितेश राणे, निलेश राणे यांची तुफान फटकेबाजी। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।